सांग कितें तें हें कितें लंडन ब्रिज लंडन आसली सॉलिड मरे सेटिंग आक म्हणजे आमगे नॉर्मल आक आसता न्हू वय तेका संस्कृताय यात्रा चडशी संस्कृताय प्रमोट करताय तेका लागून तो आक सॉलिड मरे हे सगळे बांदला तुमच्यांनी दोन्ही कोण सेपरेट करते रेस्पॉन्स बांधया सांगतो काल हाडवे किती आणले मध्ये ते हल्ले ते आज सध्या काढले बांधया जो आम्ही बरं बरं celebration